तर मित्रांनो, आपण आलो आहोत आपल्या मोबाईल स्क्रीनवरती. तुम्हाला सर्वात आधी तुमचा जो यूट्यूब स्टुडिओ ॲप आहे ते ओपन करायचं आहे. इथे तुम्हाला त्याचा डॅशबोर्ड पाहायला मिळेल. त्यामध्ये तुम्हाला ॲनालिटिक्स आणि तुमचे व्हिडिओज वगैरे अशी बेसिक इन्फॉर्मेशन इथे मिळेल. तर सर्वात पहिल्यांदा मी तुम्हाला सांगतो की ज्यावेळेस आपण व्हिडिओ अपलोड करतो तर तिथूनच आपण सुरुवात करूया की सुरुवातीपासून काय असतं, व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर काय सेटिंग असते. तर कुठल्याही एका व्हिडिओवरती तुम्ही जो लास्ट व्हिडिओ अपलोड केला होता, मी ह्याच्यावरती क्लिक करतो. ह्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला वरती एक पेन्सिलचा आयकॉन दिसेल, ते क्लिक करायचं आहे. एडिटचा ऑप्शन आहे तो. तर अशा प्रकारचा इंटरफेस तुमच्या समोर येईल. त्यामध्ये मित्रांनो तुम्हाला बेसिक इन्फॉर्मेशन, मॉनिटायझेशन आणि ॲडव्हान्स सेटिंग. जर तुमचं मॉनिटायझेशन ऑन असेल तर तिथं मॉनिटायझेशनचा टॅब दिसेल. अगर तो दिसणार नाही, दोनच ऑप्शन तुम्हाला दिसतील. तर इथं ऑप्शन आहे सर्वात पहिल्यांदा बेसिक इन्फॉर्मेशनमध्ये एडिट थंबनेलचा. ज्यावेळेस तुम्ही ह्याच्यावरती क्लिक करचाल त्यावेळेस तुम्हाला इथे थंबनेल चेंज करता येतात. आणि इथे जो पहिला ऑप्शन आहे चेंज म्हणून, तिथून जाऊन तुम्ही तुमचा जो थंबनेल आहे तो चेंज करू शकता. मित्रांनो लक्षात राहू द्या, जो तुमच्या थंबनेलची साईज आहे ते 1280x720 अशी राहू द्या, जेणेकरून तो परफेक्ट थंबनेल तुमच्या स्क्रीनवरती दिसेल. त्यानंतर मित्रांनो खाली आहे टायटल. टायटलमध्ये त्याच्यावरती मी व्हिडिओ बनवला आहे. टायटल कशा प्रकारे लिहायचं ते तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये जाऊन पाहू शकता. त्यानंतर मित्रांनो आहे डिस्क्रिप्शन. डिस्क्रिप्शन कमीत कमी 500पेक्षा जास्त शब्दाचा असू द्यात, जेणेकरून काय होतं त्याच्यावरून सुद्धा तुमचे व्हिडिओ सर्च केले जातात. त्याचा ॲनालिटिक्स घेऊन सुद्धा तुमचे व्हिडिओ सर्चमध्ये दाखवले जातात. त्यानंतर ऑप्शन आहे मित्रांनो प्रायव्हसीचा. या प्रायव्हसीच्या ऑप्शनमध्ये तुम्हाला पब्लिक, अनलिस्टेड आणि प्रायव्हेट, शेड्यूल असे तुम्हाला ऑप्शन दिसतील. ज्यावेळेस तुम्ही व्हिडिओ अपलोड करता त्यावेळेस शेड्यूलचा ऑप्शन तुमचा उपयोगी होतो. शेड्यूलमध्ये तुम्ही जर समजा व्हिडिओ आज अपलोड केला तर तुमच्या युजर्सला, तुमच्या सबस्क्रायबरला कधी दाखवणार हे तुम्हाला सेट करता येते. त्यानंतर खालून 2 नंबरला आहे प्रायव्हेट. तो जर व्हिडिओ तुम्हाला पब्लिश करायचा नसेल तर तुम्ही प्रायव्हेटमध्ये ठेवू शकता. त्यानंतर मित्रांनो ऑप्शन आहे प्लेलिस्टचा. जर समजा तुमची कॅटेगरीज वाईज व्हिडिओ तुम्ही बनले असतील, फनी व्हिडिओ असं तुमचा एक्स्ट्रा जर चॅनल असेल तर तुम्ही वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये तुम्ही प्लेलिस्ट बनवू शकता आणि त्यामध्ये तुमचा जो व्हिडिओ आहे तो सेव्ह करू शकता. त्यामध्ये आहे मित्रांनो टॅग. तर टॅग कसे लावायचे ह्याचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळेल. ते तुम्हाला टॅग लावताना फक्त स्वल्पविराम द्यायचा आहे प्रत्येक शब्दाच्या, प्रत्येक लाईनच्या मध्ये, जेणेकरून ते टॅगला पडत असतं. तर मित्रांनो टॅग असे घेत जावा की ज्याचा संदर्भ आपल्या व्हिडिओमध्ये आला आहे. जे सर्चेबल टॅग्स आहेत, जे लोक सर्च करतात त्या व्हिडिओ बाबतीत, तसे टॅग्स तुम्ही त्यात घेत जावा. त्यानंतर मित्रांनो आहे ॲडव्हान्स सेटिंग. ॲडव्हान्स सेटिंगमध्ये सर्वात पहिल्यांदा तुम्हाला कॅटेगरी दाखवली जाते. कॅटेगरीमध्ये तुम्हाला तुमचे जे व्हिडिओची कॅटेगरी आहे, ज्या बाबतीत तुमचा चॅनल आहे तो कॅटेगरी तुम्हाला निवडायची आहे. गेमिंग, हाऊ टू स्टाईल, म्युझिक, न्यूज अँड पॉलिटिक्स अशा प्रकारचे कॅटेगरी आहेत. तुम्ही तुमची कॅटेगरी तिथून निवडू शकता. त्यानंतर ऑप्शन आहे मित्रांनो लायसन्स अँड राईट ओनरशिप. तर इथे तुम्हाला 2 ऑप्शन पाहायला मिळतील, स्टँडर्ड यूट्यूब लायसन आणि क्रिएटिव्ह कॉमन. तर मित्रांनो तुम्ही जर समजा स्वतःचा व्हिडिओ आहे तो तुम्हाला कुणालाही यूज करण्यासाठी द्यायचा नाही, त्याच्यावरती तुम्ही उद्या स्ट्राईक देऊ शकता, असं करण्यासाठी तुम्हाला स्टँडर्ड यूट्यूब लायसनवरती क्लिक करायचं आहे. आणि जर समजा तुम्ही क्रिएटिव्ह कॉमनवरती क्लिक केलं तर तुमचा व्हिडिओ कुणीही यूज करू शकतो, का तर तो जो व्हिडिओ आहे तो तुम्ही क्रिएटिव्ह कॉमनमध्ये टाकलेला आहे, सर्वांसाठी तो व्हिडिओ यूज करता येतो. त्यानंतर आहे कमेंट. कमेंटमध्ये अलाव कमेंटमध्ये जर तुम्ही टिक मार्क केलं तर ते कमेंट तुम्हाला दिसतील. अगर तुम्ही ते बंद केलं तर तेथील कमेंट कोणीही तुम्हाला तिथे कमेंट करणार नाही. त्यानंतर आहे युजर्स कॅन युअर रेटिंग फॉर दिस व्हिडिओ. म्हणजेच लाईक आणि लाईक आणि डिसलाईक हे जे तुम्हाला हाईड करायचे असेल तर इथं तुम्ही टिक मार्क करू शकता. त्यानंतर आहे डिस्ट्रीब्युशन्स ऑप्शन. म्हणजे मित्रांनो हे जर तुम्ही अलाव केलं, अलाव एम्बेडिंग जर केलं तर याची जी लिंक येते ते तुम्ही कुठेही पेस्ट करू शकता आणि त्याद्वारे तुमचं टायटल आणि थंबनेल आहे ते ॲक्सेस केलं जातं फेसबुक, व्हॉट्सॲपवरती. त्यानंतर आहे मित्रांनो एज रेस्ट्रिक्शन. म्हणजे इथं जर समजा तुम्ही जर 18 वर्षापेक्षा कमी वयातल्या जर समजा मुलांसाठी वगैरे तुम्ही व्हिडिओ बनवत असाल, तर त्यांना पाहण्याजोगे व्हिडिओ नसतील तर तिथे तुम्ही टिक मार्क करू शकता, अन्यथा तुम्ही टिक मार्क करायची काही गरज नाही. तर मित्रांनो हे थोडी बेसिक इन्फॉर्मेशन. त्यानंतर बॅक येऊया. बॅक आल्यानंतर तुम्ही इथं पाहू शकता
की तुम्हाला ॲनालिटिक्स म्हणून ऑप्शन दिसत आहे. तर मित्रांनो, ॲनालिटिक्सवरती जाण्यासाठी इथं व्ह्यू मोरवरती क्लिक करू आपण. व्ह्यू मोरवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला समोर ऑप्शन दिसेल ओव्हरव्ह्यू, रिव्ह्यू, डिस्कवरी असे ऑप्शन दिसतील. तर ह्यामध्ये मित्रांनो तुमचा रिअल टाईम यूज एस्टिमेट म्हणजे तुमचे टोटली 48 तासामध्ये किती व्ह्यूज झाले आहेत हे तुम्हाला इथं दाखवलं जातं. तर समजा तुम्हाला इथं एक्स्ट्रा जर व्ह्यूज पाहायचे असतील तर इथे रिअल टाईम 48 आवर्स, रिअल टाईम 60 मिनिट, लास्ट 7 दिवस, लास्ट 90 दिवस अशा प्रकारचे ऑप्शन दिसतील. तुम्ही कुठेही ज्याप्रमाणे तुम्हाला सर्च करायचं आहे त्याप्रमाणे तुम्ही ते सर्च करू शकता. इथेच मित्रांनो तुम्ही इथे प्रत्येक महिन्याचं सुद्धा तुम्ही पाहू शकता. अगर लास्ट 365 दिवस असं तुम्हाला जे पाहायचं आहे त्याप्रमाणे तुम्ही ते पाहू शकता. त्यानंतर आहे मित्रांनो वॉच टाईम. हा वॉच टाईम मिनिटमध्ये दाखवला जातो आणि हा वॉच टाईम लास्ट 28 दिवसाचा असतो. हे तुम्हाला जर पाहायचं असेल लास्ट 365 दिवसावरती तुम्ही इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा वॉच टाईम दाखवला जाईल. त्यानंतर आहेत व्ह्यूज. इथे व्ह्यूज पण तुम्ही पाहू शकता. व्ह्यूज फक्त एवढंच की इथं तुम्हाला लास्ट 28 दिवस दाखवले जाते. तुम्हाला लास्ट 7 दिवस, 365 दिवस तुम्ही पाहिजे त्या कॅटेगरीमध्ये तुम्ही ते पाहू शकता. त्यानंतरचा ऑप्शन आहे रेव्हेन्यूचा. रेव्हेन्यूमध्ये तुमचं एस्टिमेट रेव्हेन्यू किती झाले हे तुम्हाला इथं दाखवलं जातं. त्यानंतर आहे डिस्कवरी. या डिस्कवरीमध्ये तुमचा ट्रॅफिक सोर्स सुरुवातीला दाखवला जातो की तुमचा ट्रॅफिक जे आहे ते व्हिडिओ आहे ते कुठल्या युजर जे आहेत तुमचे सबस्क्रायबर ते कशा प्रकारे आलेले आहेत, त्याचे एक्सटर्नल व्ह्यूज किती आहेत, यूट्यूब सर्चवरून किती आलेले आहेत, ह्याच्यावरती पण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे मित्रांनो की एक्सटर्नल व्ह्यूज कशा प्रकारे चेक करायचे तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता. त्यानंतर आहे मित्रांनो ऑडियन्स. ऑडियन्समध्ये तुम्ही पाहू शकता की तुमचे व्हिडिओ कुणी पाहिले आहेत, मेल, फिमेल, त्याचे एज काय आहेत, अशा प्रकारचे ऑप्शन तुम्हाला इथे पाहायला मिळतील. तर मित्रांनो ही एक होती बेसिक इन्फॉर्मेशन यूट्यूब स्टुडिओ बाबतीत. तर काही लोकांना काही अडचणी असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. आणि जर हा व्हिडिओ आवडला तर ह्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांनाही शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल बटन नक्की दाबा. धन्यवाद मित्रांनो.